विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला क्लास 6 सब्जेक्ट जनरल सायन्स चॅप्टर-2 द लिव्हिंग वर्ल्ड यामधल्या लेक्चर 2ला सुरुवात करायची आहे. पहिल्या लेक्चरमध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स याच्यामध्ये दोन कॅरेक्टरचा अभ्यास केला. एक ग्रोथ आणि दुसरा होता फूड इज नेसेसरी फॉर ग्रोथ. आज आपल्याला त्याच्यामधला पुढच्या कॅरेक्टरचा अभ्यास करायचा आहे. जे कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स आहे त्याच्यामधला तिसरं कॅरेक्टर दॅट इज द रेस्पिरेशन. आता रेस्पिरेशन म्हणजे काय, रेस्पिरेशन कशाला म्हणतात ते आधी आपण पाहूया. आता याच्यामध्ये बघा, व्हॉट इज मीन बाय रेस्पिरेशन? टू इनहेल द ऑक्सिजन अँड एक्सहेल द कार्बन डायऑक्साइड अँड दॅट प्रोसेस इज कॉल्ड रेस्पिरेशन प्रोसेस. इथे दिलेली आपल्याला रेस्पिरेशनची डेफिनेशन बघा. लिव्हिंग थिंग्स नीड ऑक्सिजन इन ऑर्डर टू live. Inhaling the oxygen and exhaling the carbon dioxide form in the body due to the use of oxygen is called respiration. तर रेस्पिरेशन म्हणजे काय, तर ज्याला आपण मराठीमध्ये श्वास जो आपण घेतो आणि बाहेर टाकतो त्या प्रोसेसला रेस्पिरेशन असं म्हणतात, ज्याला आपण श्वसन असं म्हटलं जातं. की याच्यामध्ये काय राहतं की दोन प्रोसेस होतात, एक आहे इनहेलेशन आणि एक आहे एक्सहेलेशन. इनहेलेशनमध्ये ऑक्सिजन जो आहे तो आपण आपल्या बॉडीच्या आतमध्ये घेतो विथ द हेल्प ऑफ नोज आणि लंग्समध्ये जातो आणि त्याच्यानंतर तिथून ब्लडमध्ये तो ॲब्सॉर्ब केला जातो आणि आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोसेस होतात आणि त्या प्रोसेसमध्ये कार्बन डायऑक्साईड जो गॅस आहे तो तयार होतो आणि तयार झालेला कार्बन डायऑक्साईड हा एक्सेल याच्यामार्फत बॉडीच्या बाहेर टाकला जातो आणि या पूर्ण प्रोसेसला रेस्पिरेशन प्रोसेस असं म्हटलं जातं. आता रेस्पिरेशन हे सुद्धा एक लिव्हिंग थिंगचं इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे, कारण काही असे प्राणी आहेत की ज्या प्राण्यांमध्ये पर्टिक्युलर स्पेसिफिक ऑर्गन रेस्पिरेशनसाठी पाहायला मिळतात. फॉर एक्झाम्पल इथे फिश आहे, फिशचं रेस्पिरेशनची प्रोसेस गिलच्या मार्फत होते. तिथं ह्युमन बिईंगचं जे आहे तिथं नोजच्या मार्फत त्याच्या रेस्पिरेशनची प्रोसेस होते. त्याच्यानंतर काही असे प्राणी आहेत की ज्यांच्या रेस्पिरेशनची प्रोसेस ही स्किनच्या मार्फत होते. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्पेसिफिक ऑर्गन जे आहेत हे रेस्पिरेशनसाठी दिसतात. पण प्लांटच्या बाबतीत जर आपण विचार केला तर प्लांटसुद्धा रेस्पिरेशन करतं, त्यांनासुद्धा ऑक्सिजनची गरज असते आणि ते रेस्पिरेशन कशाच्या सहाय्याने करतात, तर ते रेस्पायर विथ द हेल्प ऑफ द लिव्ज अँड स्टेम. जे लीफ आहे, लीफवर आणि स्टेमवर असे बारीक छोटे छोटे पोर्स असतात आणि त्याच्या सहाय्याने ते रेस्पिरेशनची प्रक्रिया पार पाडतात. लुक ॲट दिस, प्लांट रेस्पायर बाय मीन्स ऑफ मायक्रोस्कोपिक पोर्स ऑन देअर स्टेम अँड लिव्ज. त्यांच्या फांदीवर, स्टेमवर आणि लिव्जवर असे एकदम छोटे छोटे पोर्स असतात आणि त्याच्या सहाय्याने ते रेस्पिरेशनची प्रोसेस करतात. अँड धिस इज द वन ऑफ द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स इन केस ऑफ द लिव्हिंग थिंग अँड दॅट इज द रेस्पिरेशन. मीन्स रेस्पिरेशन इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. आता याच्यानंतर पुढचा कॅरेक्टर आपल्याला पाहायचा आहे, दॅट इज द एक्सक्रिएशन, ज्याला मराठीमध्ये उत्सर्जन असं म्हणतात. तर आपल्या बॉडीला वेगवेगळ्या प्रोसेस करण्यासाठी अन्नाची गरज असते आणि अन्न खाल्ल्यानंतर त्याची जी प्रोसेस आपल्या बॉडीच्या आतमध्ये होते आणि तिथे मग काही वेस्ट मटेरियल, काही टाकाऊ पदार्थ तयार होतात आणि ते टाकाऊ पदार्थांना आपल्या शरीराच्या बाहेर टाकण्याच्या प्रोसेसला एक्सक्रिएशन असं म्हटलं जातं. आता याला इंग्लिशमध्ये कशा प्रकारे आपण डिफाईन करू बघूया. लुक ॲट दिस. इथे एक्सक्रिएशन म्हणजे काय, तर आपलं वेस्ट सबस्टन्स are formed during the many processes that takes place in the bodies of animal and there are called excreta. जे वेस्ट सबस्टन्स जे तयार होतात आपल्या बॉडीमध्ये, these are called excreta. and these waste material which can be eliminating, the waste material which can be eliminating from the body is called excretion. म्हणजेच आपल्या बॉडीमध्ये तयार झालेलं वेस्ट मटेरियल आहे दॅट इज कॉल्ड एक्सक्रेटा. ते जेव्हा आपल्या बॉडीच्या बाहेर टाकलं जातं किंवा त्या टाकण्याच्या प्रोसेसला एक्सक्रिएशन असं म्हटलं जातं. म्हणजेच बघा, परत मी सांगतो, द प्रोसेस ऑफ एलिमिनेटिंग द एक्सक्रेटा फ्रॉम द बॉडी इज कॉल्ड एक्सक्रिएशन. आणि एक्सक्रिएशनसाठी ॲनिमलमध्ये एक स्पेसिफिक ऑर्गन आपल्याला दिसतात. म्हणजे ॲनिमल हॅव द स्पेसिफिक ऑर्गन फॉर एक्सक्रिएशन. पण वनस्पतीमध्ये मात्र अशा प्रकारे कोणते स्पेसिफिक ऑर्गन राहत नाही.
मग वनस्पतीमध्ये एक्सक्रेशन कशा प्रकारे होतं, लुक ॲट दिस. आता याच्यामध्ये काय होतं की सम प्लांट्स शेड लीव्ज इन अ स्पेसिफिक सीझन, वेस्ट सबस्टन्सेस स्टोअर्ड इन लीव्ज ऑफ प्लांट्स अँड शेड अलॉंग विथ द लीव्ज. म्हणजे वनस्पतीमध्ये काय होतं की काही वनस्पती अशा आहेत की त्यांचं वेस्ट मटेरियल जे आहे ते त्यांच्या पानामध्ये स्टोअर होतं आणि नंतर एका विशिष्ट ऋतूमध्ये त्यांचे जी लीव्ज आहेत सर्व लीव्ज जे गळून पडतात, ज्याला आपण पानगळून असं म्हणतो. म्हणजे त्या वनस्पतीच्या पानामध्ये साठवलेले जे वेस्ट मटेरियल आहे ते त्या पानासोबतच पडून जातं आणि अशा प्रकारे वनस्पतीमध्ये एक्सक्रेशनची प्रोसेस होताना आपल्याला दिसते. याच्याबरोबरीत आणखी काही एक्सक्रेशनचे पद्धतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये एक जी आहे काही वनस्पती जे आहे ते एक्सक्रेशन टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ लीव्जच्या मार्फतसुद्धा एक्सक्रेशन होताना दिसतं. त्यांनी एक ॲक्टिव्हिटी आपल्याला इथे दिलेली आहे बघा. टेक अ ट्रान्सपरंट प्लास्टिक बॅग, टाय इट ओव्हर अ लीफ ऑफ अ प्लांट as shown in picture and observe it after 6 to 7 hours. What do you see? एक ट्रान्सपरंट अशी पॉलिथिनची बॅग घ्यायची आहे आणि ती लीव्जला बांधून घ्यायची आहे आणि साधारणतः 5 ते 7 तासानंतर त्या पॉलिथिन बॅगला काढून त्याचा आतमध्ये आपल्याला काय दिसतं ते पाहायचं आहे. काय होतं मग, वी कॅन सी देअर द ड्रॉपलेट्स ऑफ वॉटर कलेक्ट on the inside of the bags and it means that the plant excrete waste in the form of vapor. म्हणजेच वनस्पती ज्या आहेत ह्या लीफच्या सहाय्याने सुद्धा एक्सक्रेशन करतात आणि एक्सक्रेशनमध्ये काय करतात ते एक्सक्रेशन कॅन बी टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ लीव्ज आणि त्याच्या मार्फत ते बाष्प रूपात पाण्याचं उत्सर्जन करतात. लुक ॲट दिस. काय म्हटलेलं आपण, प्लांट एक्सक्रेट द वॉटर इन द फॉर्म ऑफ वेपर. बाष्प रूपात पाण्याचे उत्सर्जन त्याच्यामध्ये करतात. हेच नाही तर आपण बाबूळ आहे, त्याच्यानंतर ड्रमस्टिक आहे, त्याच्यावर आपल्याला डिंक पाहायला मिळतो, गम. इट इज ऑल्सो वेस्ट मटेरियल ऑफ द प्लांट. ते सुद्धा वनस्पतीचं वेस्ट मटेरियल आहे. त्यानंतर राळ आहे, कात आहे, रबर ज्याच्यापासून बनतं जे रबराचं चिक. दीज आर ऑल द सबस्टन्सेस आर द वेस्ट मटेरियल ऑफ प्लांट्स. म्हणजे वनस्पतीला सुद्धा आपल्या बॉडीमधून वेस्ट मटेरियल जे आहे ते टाकणं गरजेचं असतं. मग त्याच्या वेगवेगळ्या प्रोसेसनी आपल्या बॉडीमधलं वेस्ट मटेरियल वनस्पतीसुद्धा बॉडीच्या बाहेर टाकतात. अँड धिस इज द वन ऑफ द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स, दॅट इज द एक्सक्रिएशन. ओके. मग ह्याच्यानंतर पुढचा भाग आपल्याला अभ्यासायचा आहे, दॅट इज द रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय अँड मुवमेंट. तर याच्यामध्ये रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय आणि मुवमेंट म्हणजेच काय, तर रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय मीन्स चेतनाक्षमता आणि मुवमेंट मीन्स हालचाल. आता सर्वप्रथम आपण रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय म्हणजे काय तो भाग अभ्यासूया. बघा, अनपेक्षित जर कोणी आपल्या डोळ्यावर जर बॅटरीचा लाईट जर पाडला तर आपण लगेच डोळे मिटतो. त्याच्यानंतर जर काही प्राणी जर असे पाहिले की त्या प्राण्यांना, आता सपोज आपण एखादी गाय जर असेल आणि तर पाऊस जर यायला सुरुवात झाली तर गाय लगेच आडोशाच्या ठिकाणी जाते की जिथे तिला पाऊस लागणार नाही अशा ठिकाणी जाते. ह्या जे एक्झाम्पल आपण पाहतोय, किंवा आपण जर एखाद्या वेळेस गाईचा किंवा म्हशीचा गोठा आहे ते जर आपण अचानक जर गेलो तर तिथले जे गुरढोर आहे ते उभे राहतात, आपल्याकडं पाहतात, नंतर इकडून तिकडून फिरायला लागतात आणि कधी कधी गाय जे आहे ते हंबरते सुद्धा. म्हणजे ह्या ज्या सर्व आतमध्ये होणाऱ्या त्यांच्या ज्या मुवमेंट्स आहेत, दीज आर ऑल रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. म्हणजे त्याला चेतना क्षमता म्हणतात. चेतना जी आहे त्या चेतनेला प्रतिसाद देणे, दिस इज कॉल्ड द रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. लुक ॲट दिस. व्हॉट इज मीन बाय रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय? द ॲबिलिटी ऑफ द लिव्हिंग थिंग्स टू रिस्पॉन्ड टू अ स्टिम्युलस. जे कोणती आपण चेतना दिलेली आहे किंवा जी कोणती चेतना असेल त्याला प्रतिसाद देणे, धिस इज कॉल्ड रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. द ॲबिलिटी ऑफ लिव्हिंग थिंग्स टू रिस्पॉन्ड टू अ स्टिम्युलस इज कॉल्ड देअर रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. तर प्राण्यांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे, कोणत्याही प्राणीला जर आपण हात लावला तर लगेच तो प्राणी त्याला आपल्याला रिस्पॉन्ड करतो. आता वेगवेगळे एक्झाम्पल पण आपण इथे पाहिलेले आहेत. पण अशाच प्रकारचा रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय हा आपल्याला प्लांटच्या बाबतीत पाहायला मिळतो का? आहे. वनस्पतीमध्ये सुद्धा चेतना क्षमता राहते. आपल्या सभोवताली ज्या वनस्पती आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही लाजाळूची वनस्पती जर पाहिली असेल, मिमोजा प्लांट, त्याच्या लीफला जर तुम्ही हात लावला तर लगेच ते काय करतं, लीव्ज जे आहे ते मिटून घेतं. अँड दिस इज द वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय.
त्याच्यानंतर काही वेल आहेत, फॉर एक्झाम्पल क्रीपर आहेत. दीज आर द प्लांटेड इन द कॉट ॲड अँड दीज लेन्स टुवर्ड द सपोर्ट. जे वेल आहे तो वेल बरोबर आपल्याला ज्या ठिकाणी त्याला सपोर्ट मिळेल अशा ठिकाणी वाढताना दिसतात. म्हणजे दिस इज द वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ प्लांट इन केस ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. हे सुद्धा एक त्याचंच एक्झाम्पल आहे. त्याच्यानंतर जर एखादं इथं परत एक एक्झाम्पल दिलेलं आहे, अ पॉटेड प्लांट प्लेस इन अ विंडो ग्रोज टुवर्ड द सनलाईट. म्हणजे आपण जर एखादं वनस्पती जर आपण कुंडीमध्ये लावलेली असेल आणि ती जर खिडकीत असेल तर ती बरोबर सूर्यप्रकाशाच्या दिशेने वाढते. अँड दिस इज द ऑल्सो एक्झाम्पल ऑफ रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युलाय. अँड धिस इज इन द मोस्ट दॅट इज अनदर वन इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. आणि याच्यामध्ये समोर एक मोमेंटचा सुद्धा भाग दिलेला आहे. तर वनस्पती ज्या आहेत ह्या मोमेंट जी आहे तर एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण ते अँकर्स त्यांचे रूट्स जे आहेत दिस कॅन बी अँकर्ड इनसाइड द सॉईल. बट ॲनिमल्सच्या बाबतीत जर आपण विचार केला तर दे कॅन मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. म्हणजे चेतना क्षमता आणि हालचाल जे रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युला अँड मोमेंट दीज आर द इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येथे काही आणखी कॅरेक्टरिस्टिक्स पाहिल्यात लिव्हिंग थिंगच्या, ज्याच्यामध्ये आपण रेस्पिरेशन, एक्सक्रिएशन, रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युला अँड मोमेंट याचा भाग अभ्यासलेला आहे. धन्यवाद.